ब्रॉट टू यू बाय वी गार्ड. 1 जुलै 2024 पासूनच म्हणजे उद्यापासून भारतामध्ये 3 नवीन फौजदारी कायदे लागू होत आहे. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय साक्ष अधिनियम 2023 आणि भारतीय नागरिक सुरक्षा 2023 असे 3 नवीन फौजदारी कायदे लागू होत आहे. नेमका याचा जनसामान्यांच्या जीवनावर काय परिणाम होईल, नेमके हे 3 नवीन कायदे का आहेत, या संदर्भात आपण कायदे तज्ज्ञ अनिकेत निकमजी यांच्याकडून जाणून घेणार आहोत. TV9 मध्ये आपलं स्वागत. नेमके 3 नवीन कायदे काय आहेत, उद्यापासून लागू होत आहेत. आपली भारतीय न्यायव्यवस्था अधिक सुदृढ करण्याकरता व त्याचबरोबर पारदर्शकता आणण्याकरता आणि पीडितांना जलद न्याय मिळवण्याकरता आपल्या सरकारने हे नवीन 3 फौजदारी कायदे 1 जुलैपासून अमलात येत आहेत, ते आणले जात आहेत. आणि या कायद्यांमध्ये अतिशय अमूलाग्र असा बदल करण्यात आलेला आहे. उदाहरणार्थ की पहिले दहशतवाद संदर्भातला कुठलाही कलम आपल्या जुन्या कायद्यात नव्हता, परंतु या नवीन कायद्यात दहशतवाद संदर्भातला स्पेसिफिक सेक्शन आहे. त्याचबरोबर जो कोणी दहशतवादी कृत्य करेल त्या संदर्भातली प्रक्रिया कशी राहील ते देखील नमूद केलं आहे, त्याला शिक्षा किती राहील ते देखील नमूद केलेलं आहे. अशा स्वरूपाचे अनेक कलम, अनेक तरतुदी नवीन कायद्यात करण्यात आलेले आहेत. दहशतवादासोबतच मॉब लिंचिंगच्या संदर्भात नवीन कलम त्याच्यात उपस्थित केलेले आहेत. भाइयों बहनों, उनके राज में पावर रहे अनस्टेबल और हम रखे सब स्मूथ और स्टेबल. और नेता कैसा हो, जो स्टेबल पावर दे वैसा हो. अब की बार वी गार्ड एसी स्टेबिलाईजर का चमत्कार. पूर्वीच्या कायद्यात आपल्याला कल्पना आहे की मॉब लिंचिंगच्या संदर्भात कुठलंही कलम नव्हतं, तरतूद नव्हती. नवीन कायद्यात असं स्पष्टपणे अधोरेखित केलं आहे की 5 किंवा त्यापेक्षा जास्त लोकांच्या समूहाने एखाद्या व्यक्तीला त्याच्या जातीमुळे, त्याच्या लिंगामुळे किंवा त्याच्या धर्मामुळे जर त्याला मारलं तर अशा स्वरूपाच्या गुन्ह्याला मॉब लिंचिंग म्हटलं जाईल आणि त्याला देहदंडाच्या शिक्षेची देखील तरतूद या नवीन कायद्यात आहे. नेमकं आता यामुळे आणखी किती नेमके 3 कायदे आहेत, ते 3 कायदे कोणते आणि त्याच्यामुळे आता जनसामान्यांच्या जीवनावर काय फरक पडेल? फौजदारी कायदे आहेत, निगडीत असतात, याच्यात प्रचंड प्रमाणात जी पोलीस प्रक्रिया असते तपासाची त्याच्यात देखील फरक पडणार आहे. कारण जुन्या कायद्यांमध्ये इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स किंवा फॉरेन्सिक एव्हिडन्स याला दुय्यम दर्जा होता, परंतु आत्ताच्या नवीन कायद्यात फॉरेन्सिक एव्हिडन्सला प्राथमिकता दिलेली आहे, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सला देखील प्राथमिकता दिलेली आहे. आणि अशा स्वरूपाचे पुरावे सकृत दर्शनी कोर्टात मान्य असतील अशा स्वरूपाचे तरतूद देखील आहेत. त्याचबरोबर पोलिसांना देखील अनेक त्या ठिकाणी पावर्स दिलेले आहेत. उदाहरणार्थ की जुन्या कायद्यामध्ये पोलिसांना एखाद्या आरोपीला अटक केल्यानंतर 15 दिवस त्याची पोलीस कोठडी मागता येते. परंतु हे 15 दिवस कधी मागता येतात? अटकेपासून ते 15 दिवस, पुढचे 15 दिवस. नवीन कायद्यात हे 15 दिवस त्याच्या ते पोलिसांना कधीही मागता येतात, म्हणजे अटक केल्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडी संपेपर्यंत, म्हणजे 60 दिवस किंवा 90 दिवस, तर या 90 किंवा 60 दिवसाच्या कालावधीत पोलीस टप्प्याटप्प्याने देखील हे 15 दिवसांची कस्टडी घेऊ शकतात. यामुळे पोलिसांच्या तपासाला एक दिशा मिळण्याकरता त्याची मदत तर होऊच शकते, परंतु दुसरी बाजू देखील महत्त्व आहे की याचा दुरुपयोग होण्याची देखील शक्यता खूप आहे. याचं कारण असं की पहिले 2 दिवस पोलिसांनी चौकशीसाठी कस्टडी घेतली, त्यानंतर तो आरोपी न्यायालयीन कोठडीत गेला, पुन्हा 10 दिवसांनी पोलिसांनी त्याची कस्टडी घेतली आणि त्यांनी जामिनाचा अर्ज केला असेल तर पोलिसांच्या वतीने असा युक्तिवाद होऊ शकतो की आमचे 15 दिवसांची पोलीस कोठडीची जी तरतूद आहे ती अद्याप संपलेली नाही, त्यामुळे याला जामीन देऊ नये, नंबर 1. नंबर 2, या पोलीस कोठडीचा टप्प्याटप्प्याने घेत असताना त्याचा दुरुपयोग होण्याची देखील तेवढीच शक्यता आहे. कारण सुरुवातीचे 2 दिवस पोलीस कोठडी घेतल्यानंतर 20 दिवस तो न्यायालयीन कोठडीत राहील, पुन्हा त्यांना पोलीस कोठडीत घेता येईल आणि पुन्हा त्याच्यावर टॉर्चर होऊ शकतं का, त्याच्यावरती दबाव आणला जाऊ शकतो का, अशा स्वरूपाचे अनेक पॉसिबिलिटीज आहे. त्यामुळे हे जेव्हा तरतुदी आणल्या आहेत तेव्हा न्यायाधीशांवर देखील खूप जबाबदारी आहे. अशा प्रकरणात एखाद्या आरोपीला पोलीस कोठडीत ठोठावत असताना त्यांनी संपूर्ण प्रकरण बघितल्यानंतर निश्चितपणे ते करतील अशी अपेक्षा आहे. आणि याचबरोबर मला असं वाटतं की या कायद्यामध्ये एक खूप महत्त्वाचा बदल असा घडवण्यात आला आहे की आपण बघतात की आरोपी कधी कधी फरार होऊन जातात. अनेक प्रकरणं अशी आहेत की आरोपी येतच नाही, त्यांना समन्स बजावले जातात, त्यांच्याविरुद्ध प्रोक्लेमेशन इश्यू होतं, पण ते कधीही खटल्यात उपस्थित राहत नाही. अशा स्वरूपांच्या खटल्यांमध्ये देखील त्या आरोप्यांच्या विरोधात
देखील खटले चालवता येतात. ते जरी उपस्थित राहिले नाही, ते जरी आले नाहीत, तरी इन ॲब्सेन्शिया म्हणजे ते उपस्थित नसताना त्यांच्याविरुद्ध खटला चालेल, त्यांना दोषी ठरवलं जाईल आणि जेव्हा केव्हा ते सापडतील त्यांना तुरुंगात दामता येईल. तर अशा स्वरूपाचे आमूलाग्र बदल मला असं वाटतं या कायद्यात करण्यात आलेला आहे. नक्कीच, अनेक वेळा असं म्हटलं जातं की भारतीय कायदे हे थोडेसे किचकट आहेत, यात अनेक पळवाटा आहेत. हे जे नवीन 3 कायदे आलेले आहेत आपल्याला वाटतं योग्य आहेत आणि एक प्रकारे चांगलं झालेलं आहे? मला असं वाटतं की जुने कायदे जे होते ते ब्रिटिशकालीन होते. उदाहरणार्थ द्यायचं तर त्या जुन्या कायद्यांमध्ये सेडिशन, राजद्रोह हा एक गुन्हा होता. म्हणजे तुम्ही सरकारच्या विरुद्ध काही बोललात तर राजद्रोह होतो. तो ब्रिटिश सरकारने त्या ठिकाणी त्यांनी तेव्हा आणला होता, जो आज तक आपल्या देशात सुरू होता. आताच्या नवीन कायद्यात हा राजद्रोह ही संकल्पना त्यांनी काढून टाकलेली आहे. देशद्रोह आहे. तुम्ही देशाच्या विरोधात जर कारवाया कराल, देशाच्या विरोधात जर तुम्ही काहीतरी सुरुंग लावण्याचा प्रयत्न कराल तर तुमच्या विरुद्ध कारवाई करता येईल, तशा स्वरूपाची तरतूद आहे. राजद्रोह, सेडिशन हा जो एक ड्रॅकोनियन सेक्शन होतं तो या नवीन कायद्यात नाही आहे. मला असं वाटतं ही खूप महत्त्वाचा पाऊल आहे, कारण या कायद्यात पीडितांना न्याय मिळाला पाहिजे, जलद गतीने मिळाला पाहिजे, या स्वरूपाचं त्यांचं ठाम असं मत आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण बघतात लोकसेवक जे असतात, जनप्रतिनिधी असतात, त्यांच्याविरुद्ध जेव्हा खटले होतात तर सरकारकडनं परवानगी घ्यावी लागते त्या खटल्यांना पुढे नेण्यासाठी. परंतु अनेक वेळा आपण बघतो की सरकार परवानगी देत नाही, काही कारण असेल त्यामुळे परवानगी न दिल्यामुळे ते खटले पुढे रेटले जात नाही, तिथेच प्रलंबित राहतात. नवीन कायद्यात अशी तरतूद आहे की एक जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, लोकसेवकाच्या विरुद्ध जेव्हा खटला भरवला जाईल आणि जर सरकारकडे त्याची परवानगी मागितली जाईल खटला भरवण्याकरता, 120 दिवसात जर सरकारने परवानगी दिली नाही तर 120 दिवसानंतर सरकारने परवानगी दिली आहे असं गृहीत धरून तो खटला पुढे चालवला जाईल, तो खटला त्याच्याविरुद्ध सुरू होईल. त्यामुळे हे जे गृहीतत्व आहे, जे प्रिझम्पशन्स आहेत, हे खूप महत्त्वाचे आहेत. निश्चितपणे यामुळे पीडितांना त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे. असे देखील तरतूद आहेत की जे 376 प्रकरण असतात, म्हणजे रेपचे जे विक्टिम्स असतात, त्या जलद गतीने त्याचा तपास झाला पाहिजे, त्यांचा एव्हिडन्स हा इलेक्ट्रॉनिक माध्यमातनं, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमधनं घेतला पाहिजे. त्या पीडितांना त्या तपासाची काय परिस्थिती आहे, लवकरात लवकर पोलिसांनी, तपास यंत्रणेने पीडितला सांगितलं पाहिजे. अशा स्वरूपाच्या तरतुदींमुळे पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे असं मला वाटतं. नक्कीच, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केलेली आहे. अनिकेतजी यांनी अनेक असे या कायद्यातील बदल आपल्याला सांगितलेले आहेत. या कायद्यामुळे आमूलाग्र बदल होणार असून पीडितांना नक्कीच न्याय मिळेल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन मोहन दुबेसह मी ऋतिक गणकवार, TV9 मराठी, मुंबई. ब्रॉट टू यू बाय वीगार्ड. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.